या ठिकाणी या माईजवळ या पवन आनंदराव पवार आणि अमित दिलीपराव पवार, गणेश हनुमंतराव शिर्गे आणि संतोष पर्वते रामगुडे आपण आखाड्याजवळ माईजवळ या. हो बापू राजे बापू आणि पांगारकर लखनसूर एक नंबर. Yes. Oh, wow. Shabash. Oh. गावाची कुस्ती. वाह. काय म्हणून पैलवान की पहा मानानं मिरवायचा काळ, एक शक्तीचा काळ, एक स्फूर्तीचा काळ. म्हणून पैलवानकीनं मान दिला, पैलवानकीनं सन्मान दिला, पैलवानकीनं आदर केला. जाईच्या ठिकाणी पैलवानांचं पैलवान कधी माझी होत नाही, माझी पैलवान म्हटलं जात नाही. आता मी परवा लातूरला होतो, 75 वर्ष तिकडे स्पर्धा असते, वाकरीला असते ना डॉक्टर विश्वनाथ कराड, त्यांच्या गावाला आता 8 दिवसापूर्वी लातूर 75 वर्षाच्या पुढचे 4 पैलवान आले. 4 म्हणजे कुठल्याही वयात शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची हिंमत असते. म्हणून 4 फेब्रुवारी 1670 कोंढाण्याचा रणसंग्राम, सेनार मामा वय वर्ष 80 उदयमानाला आव्हान दिलं. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर उदयमानाची टक्कर दिली आणि आपटे बाबा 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 आणि अमर कोकरे नावनं घेता पट्टा. हो बस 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 थोडका